नमस्कार, मी शैलजा भास्कर दीक्षित, टिटवाळा. मी एक कविता आपल्यासमोर सादर करणार आहे, माझी स्वरचित कविता. बघा, बरेच वेळा आपल्या बाबतीत असं घडतं की आपल्यावरती प्रेम करणारी व्यक्ती ही आपल्याजवळच असते, पण असं असून देखील ती व्यक्तीही आपल्याला कळत नाही आणि तिचं प्रेमही आपल्याला कळत नाही असं पुष्कळ वेळा होतं. या अर्थाची साधारणपणे ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे वाहणारी नदी. नदी वाहते प्रेमाची, थोडा तरी भिजून घे. नदी वाहते प्रेमाची, थोडा तरी भिजून घे. निर्मळ पाणी जवळ आहे, ओंझळ तरी भरून घे. निर्मळ पाणी जवळ आहे, ओंझळ तरी भरून घे. नको राहूस कोरडा ठाक नदीजवळ असताना. नको राहूस कोरडा ठाक नदीजवळ असताना. नंतर आठवण येईल तुला पाणीजवळ नसताना. नंतर आठवण येईल तुला पाणीजवळ नसताना. एक एक थेंब प्रेमाचा पुढे पुढे जातो आहे. एक एक थेंब प्रेमाचा पुढे पुढे जातो आहे. बुडवशील तू आत्ता हात, वाट तोही पाहतो आहे. बुडवशील तू आत्ता हात, वाट तोही पाहतो आहे. पुढे जाणारा एक एक थेंब फिरून परत येणार नाही. पुढे जाणारा एक एक थेंब फिरून परत येणार नाही. हाक मारेल तुला पण तुझ्यासाठी थांबणार नाही. हाक मारेल तुला पण तुझ्यासाठी थांबणार नाही. चल उठ सज्ज हो, चल उठ सज्ज हो, पाण्यामध्ये बुडव हात. चल उठ सज्ज हो, पाण्यामध्ये बुडव हात. प्रेमाचा हा ओलावा देईल तुला नवीन कात. प्रेमाचा हा ओलावा देईल तुला नवीन कात. तारांगण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.